आणखीनदार, कारण या ठिकाणी विजयाच्या समीप एक पाऊल टाकले नाही तर 27 स्पोर्ट्सच्या मिथुन आणि शैलेशच्या जोडीने स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहतो या ठिकाणी नागेश बंटी गोलंदाज सहा चेंडूमध्ये 5 धावांची गरज. आलेल्या क्रीडा रसिकांना विनंती आहे, आपल्याला पिण्यासाठी जे पाण्याचे जार आहेत त्याच्यावर होते. आपण बैठक व्यवस्था म्हणून आपण खुर्चीसारखा वापर करू नका, आपण बसू नका अशी आपल्याला सूचना आहे. आणि ही योग्य सूचना आहे, कारण आपण जे पाणी पिणार आहे त्याच्यावर होता बसू नका, कारण या जारची सुद्धा आपण काळजी घ्यायची. बंटी चांगला रनअप आहे, वाईट चेंडू घोषित केला. खरं म्हटलं तर एक चांगलं शैलीदार गोलंदाजी करण्याची गरज होती, कारण कमी चेंडूमध्ये आपल्याला धावा सुद्धा बचाव करायचा आहे. पण आता मात्र समीकरण या ठिकाणी बदलले जाते, कारण चेंडू 5 आणि 3 धावा. कसा ठरणार हा रणसंग्राम बघूया. आता मात्र चेंडू एक निर्धाव बघण्यात यश मिळतो बंटी याला. बंटीचा हा चेंडू 4 चेंडू आणि 3 धावा. मित्रांनो, जरा टाळा होऊ द्या, कारण बघूया कोणता संघ जिंकणार. कोणी जिंकू द्या, कोणी हरू द्या, पण क्रिकेटचा विजय होणार यात मात्र शंका नाहीये. बंटी या वेळेला जेल होतं पाहायचं, जेलमध्ये रूपांतर झालं तर मात्र सामना आपल्या बाजूने झुकवण्यासाठी तयार असणार आहे तो MB11चा संघ. आणि मित्रांनो, तीच मोठी गोष्ट होते, मोठा बळी जातोय. मिथून बाद होतोय योग्य वेळेला. आणि आता मात्र सामन्याचं समीकरण होतं 3 चेंडूमध्ये 3 धावा. जोपर्यंत प्रथमेश होता, तोपर्यंत रोशन होता, तोपर्यंत विजय अगदी हलका फुलका वाटत होता. पण आता मात्र थोडस कठीण वाटू लागलं, कारण 3 चेंडू आणि 3 धावा जरी आपल्याला दिसायला वाटायला सोपं वाटत असलं तरी सुद्धा विजयासाठी खूप मोठं या ठिकाणी खडतर असं आव्हान असणार आहे. पण एक फटका आपल्याला विजयाच्या अगदी समीप मिळू शकतो, तो चौकार असू द्या षटकार असू द्या. बघूया. पण जिगरबाजाचा खेळ याला म्हणतात, जबरदस्त क्रिकेटची टक्कर, एक काटेका मुकाबला ज्याला म्हटलं जातं तोच बंटी. या चेंडूवरती बरंच गणित अवलंबून राहणार, कारण या चेंडूवरती जर फटकेबाजी गेली नवीन आलेल्या बॅटरनं अमितनं तर मात्र या सामन्याचं समीकरण हलक्या हाताने खेळू काढला, याला म्हणतात जबरदस्त. आणि या खराब अशा क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहिलं 2 धावा पूर्ण केलेले आहेत आणि 2 धावामध्ये पुन्हा एकदा नाट्यमय परिस्थिती मित्रांनो तयार होते, कारण आता मात्र चेंडू खूप कमी राहणार आहेत. 2 चेंडू 1 धाव. धावांची भूक या ठिकाणी आपण पूर्ण होताना पाहतोय 27 स्पोर्ट्स या संघाची. थोडस क्षेत्ररक्षण जवळ लावलं जातंय, धावांचा बचाव केला जातोय, अजूनही संधी आहे. आता मात्र स्ट्राईकला असणार आहे तो पुन्हा एकदा अमित. बंटी ज्यानं खूप चांगलं शतक फेकलं, हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय आणि या वेळेला मात्र 1 धाव सहज पूर्ण करतोय. आणि आपण पाहतोय अशा रीतीने या ठिकाणी 27 स्पोर्ट्सचा संघ सहज विजय प्राप्त करतोय. विजयी संघाचं अभिनंदन, त्याचबरोबर जे संघ पराजित झालेले आहे या संघाचं सुद्धा अभिनंदन, आभार, धन्यवाद. कुट्रे ग्रामपंचायत मध्ये आज 2/2/2025 रोजी शेतीविषयक माहिती देण्यासाठी इंडिया ॲग्रो कंपनीतर्फे त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. मित्रांनो, या प्रकारच्या अशा नवनवीन योजनांचं निश्चित चांगलं शिस्तबद्ध असं आयोजन ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत सरपंच यांच्या मार्फत गावासाठी विविध सुविधांचा पुरवठा केला जातो. त्यापैकीच
कुटरे ग्रामपंचायत मध्ये आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी शेती